नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मुशीचं मटण कसं बनवायचं हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. मुशीचं मटण बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठी वाटी किसलेलं खोबरं, 2 मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, 1 वाटी बारीक चिरलेला टॅमॅटो, थोडीशी चिंचऐवजी तुम्ही कोकमही वापरू शकता, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून हळद, 1 वाटी तेल आणि साफ केलेली मुशी. या व्यतिरिक्त आपल्याला लागणार आहे 1 टेबलस्पून धणे, अर्धा इंच दालचिनी, 1 टीस्पून मिरी, 5 ते 6 लवंगा, 1 टीस्पून बडीशेप, 1 टीस्पून जिरे आणि 1 तमालपत्र. मुशीला मालवणी भाषेत मुरी आणि इंग्लिशमध्ये बेबी शार्कही म्हणतात. आपण ही मुशी व्यवस्थित साफ करून त्याचे मीडियम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण ही मुशी व्यवस्थित मॅरिनेट करून घेणार आहोत. मॅरिनेशनसाठी आपल्याला लागणार आहे 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टीस्पून हळद, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. आपण चमच्याने हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मसाले व्यवस्थित लागले आहेत. आता आपण हे मिश्रण निदान 15 मिनिटं तरी मॅरिनेट होऊन देऊ. तोपर्यंत आपण वाटण्यासाठी लागणारे सर्व साहित्य भाजून घेऊ. सर्वात आधी आपण कढईत थोडंसं तेल गरम करत ठेवू. तेल अगदी थोडंसं वापरणार आहोत, जेणेकरून कांदा कढईला चिटकणार नाही. तेल व्यवस्थित गरम झाले आहे. आता आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा आपल्याला हलका सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजायचा आहे. कांद्याला रंग येऊ लागला आहे. आता आपण यामध्ये लसूण घालू. आता आपण यामध्ये सर्व मसाल्याचे पदार्थ घालू आणि परतून घेऊ. मसाल्याचे पदार्थ जेवढे व्यवस्थित भाजले जातील तेवढे त्यांचे फ्लेवर उठून येतात. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालू आणि परतून घेऊ. आपलं हे मिश्रण व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता आपण हे मिश्रण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि खोबरं भाजून घेऊ. खोबरं पण आपण रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता आपण अगोदर भाजलेल्या कांद्याचे मिश्रण यामध्ये मिक्स करणार आहोत आणि थोडंसं परतून घेणार आहोत. यामध्ये आपण ठेचलेलं आलं घालू आणि परतून घेऊ. आपलं हे मिश्रण व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता हे मिश्रण थंड होईपर्यंत वाट पाहू आणि थंड झाल्यावर मिक्सरला लावून घेऊ. लक्षात घ्या, आपण कांदा खोबरं अगदी बारीक नाही वाटलं आहे, थोडंसं जाडसरच ठेवलं आहे. आता पुन्हा आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. तेल व्यवस्थित गरम झाले आहे. आता त्यामध्ये थोडासा कांदा घालू. एक तमालपत्र, चार ते 5 कढीपत्त्याची पानं, आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण
आपण यामध्ये मॅरिनेट केलेली मुशी घालू आणि व्यवस्थित परतून घेऊ। आता आपण यामध्ये वाटण घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आता थोडा वेळ यावर झाकण ठेवू। मुशी ही मूळतःच मऊ असते म्हणून ती लगेच शिजते, म्हणून आपण झाकण लगेच काढणार आहोत। मुशी ही जास्त शिजली की ती कुस्करते आणि मग खाताना मजा येत नाही। आता यावर थोडीशी कोथिंबीर घालूया। आणि आपलं मुशीचं मटण रेडी आहे। तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।